पडळकर नया नया पंछी असून नया नया पंछी ज्यादा फडफड़ करता है अशा खोचक शब्दात मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवारांनी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर पलटवार केलाय। ते गोंदियात बोलत होते। ज्या माणसावर लूटमारी फसवणूक ऍट्रॉसिटी सारखे गुन्हे आहेत अशा व्यक्तींच्या वक्तव्यावर बोलणं चुकीचं ठरेल असा टोला लगावला। मागास आयोग स्वायत्त संस्था आहे, त्यांच्या खात्यात 5 कोटी रुपये टाकलेत, त्याचा वापर कसा करावा हे त्यांनी ठरवावा असा सल्लाही वडेट्टीवारांनी दिलाय। ज्याच्यावर लूटमारीचे फसवणुकीचे गुन्हे आहेत, लोकांची शेती भापल्याचे गुन्हे आहेत, ज्यांच्यावर ॲट्रॉसिटीचे गुन्हे आहेत, त्याला ज्ञान नाही आहे, तो नया नया आहे, नया नया पंछी आहे, जरा ज्यादा ही फडफड करता है, उसको पता नहीं है। 5 कोटी रुपये त्यांच्या अकाउंटमधला दिले, त्यांनी काय खर्च करायचे त्यांचा अधिकार आहे। सार्वजनिक बांधकाम मंत्री अशोक चव्हाण यांच्या घरासमोर रांगोळी काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजप महिला आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले। विद्यापीठ कायद्यात बदल केल्याच्या निषेधार्थ नांदेडचे पालकमंत्री अशोक चव्हाण यांच्या घरापुढे रांगोळी काढण्याचा इशारा भाजपनं दिला होता। सिडकोनं खारघर इथं उभारलेल्या फुटबॉल महाराष्ट्र सेंटर ऑफ एक्सलेशन इथं सराव खेळपट्ट्यांचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं। यावेळी मैदानी खेळांसाठी सुसज्ज मैदानांची गरज असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले। सिडकोनं फुटबॉलसाठी सुविधा निर्माण करून दिल्याबद्दल सिडकोचं अभिनंदनही केलं। अशा मैदानांमधूनच पुढे वर्ल्ड कप टीम तयार होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली। माझ्या मनात काय होतं की फुटबॉल म्हणजे काय, नुसते लाथाच मारायचे, दुगाण्या झाडायला काय लागतंय, डोकं दुगाण्या झाडायचं तर रोज दुगाण्या झाडत असतो, पण त्या दुगाण्या झाडणं वेगळं आणि फुटबॉल हे तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा पायाने खेळायचा जरी खेळ असला तरी त्याच्यामध्ये सुद्धा डोकं वापरावं लागतं आणि ते डोकं सुद्धा जसं बुद्धिबळात वापरतात तेवढ्याच पातळीने वापरावं लागतं। आज भारतातील लसीकरण मोहिमेला 1 वर्ष पूर्ण झालं। यानिमित्तानं केंद्रीय आरोग्यमंत्री यांनी घेतलेल्या बैठकीत सर्व फ्रंटलाईन वर्कर्सचं अभिनंदन करण्यात आलं। जगातील सर्वाधिक यशस्वी मोहीम असं वर्णनही करण्यात आलंय। ट्विटरवर देखील त्यांनी देशवासियांचं अभिनंदन केलंय। रविवार सकाळपर्यंत देशात 156.76 कोटी डोस नागरिकांना देण्यात आले, यात पहिला आणि दुसरा तसंच बूस्टर डोसचाही समावेश करण्यात आलाय। बारामतीत कोरोना रुग्णसंख्येत मोठ्या प्रमाणात घट झाली होती, मात्र आता रुग्णांच्या संख्येत हळूहळू वाढ होऊ लागली आहे। कोरोना रुग्णांची संख्या 100 पार गेली आहे, नवीन 117 रुग्ण आढळले, त्यामुळे प्रशासनाची चिंता वाढली आहे। आतापर्यंत बारामतीत 31,210 रुग्ण आढळलेत, यापैकी 29,992 रुग्ण बरे झालेत, 780 जणांचा मृत्यू झालाय। वाशिम जिल्ह्यात कोरोना रुग्णसंख्येत वाढ होती आहे। जिल्ह्यात आज कोरोनाचे 962 रुग्ण आढळले। सध्या जिल्ह्यात कोरोनाचे 302 नवे रुग्ण सक्रिय आहेत। आतापर्यंत 42,152 जणांना कोरोना संसर्ग झालाय, यापैकी 639 जणांचा मृत्यू झाला, तर 41,210 जणांनी कोरोनावरती मात केली आहे। कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असताना लोकप्रतिनिधींनाच गांभीर्य नसल्याचं वसई विरारमध्ये पाहायला मिळालं। विरार पूर्वेच्या गोपचार पाडा इथं क्रिकेट सामने आयोजित करण्यात आले होते। हे सामने आयोजित करणाऱ्या माजी नगरसेविका जिनत शेख आणि त्यांच्या पतीवर पोलिसांनी कारवाई केली आहे। खेळाडू आणि प्रेक्षकांची मोठी गर्दी झाली होती। व्यासपीठावरही मान्यवरांसह कुणालाच सोशल डिस्टन्सिंगचं मास्कचा वापर याचं भान दिसलं नव्हतं। सांगली जिल्ह्यातल्या भोसेमधल्या बैलगाडा शर्यतीवर मिरज ग्रामीण पोलिसांनी अखेर कारवाई केली आहे। वाढत्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर निर्बंध असतानाही यात्रा आयोजित केल्याप्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला। भोसेमध्ये यल्लम्मा देवी यात्रा आयोजित करण्यात आली होती। शर्यतीमध्ये आपलाच नंबर येण्यासाठी बैलांना निर्दयीपणे मारहाण करण्यात येत होती, तसंच शर्यत पाहण्यासाठी अनेक ग्रामस्थांनी गर्दीही केली। वसई पश्चिमेच्या जीजी महाविद्यालयातील कोविड सेंटरसाठी बसवण्यात आलेल्या ऑक्सिजन प्लांटमधून गॅस गळती झाली। आज सकाळी घडलेल्या या प्रकारामुळे नागरिक भयभीत झाले होते। याबाबतची माहिती मिळताच प्रांत अधिकारी स्वप्नील तांगडे यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे। प्लांटची देखभाल दुरुस्ती टीमनं गॅस गळती रोखली। मागील 4 ते 5 महिन्यांपासून हे कोविड सेंटर बंद स्थितीत आहे। ज्येष्ठ दाक्षिणात्य अभिनेते मामुटी यांना कोरोनाची लागण झाली आहे। 70 वर्षीय मामुटी यांनी ट्विटरवरनं याबाबत माहिती दिली। साधारणतः तापाचं लक्षण जाणवत असून सर्व काळजी घेऊन ही कोरोनानं गाठलंच असल्याचं ट्विट त्यांनी केलंय। सध्या ते होम आयसोलेटेड असून आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करतायत। 16 जानेवारी हा दिवस नॅशनल स्टार्टअप डे म्हणून साजरा करण्यात येतोय अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे। स्टार्टअप हे नव्या भारताचा कणा असतील असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 150 व्यावसायिकांशी ऑनलाईन संवाद साधला।
येत्या काही वर्षात नवीन उपक्रमांसाठी, व्यवसाय वृद्धीसाठी आणि स्टार्टअप वाढवण्यासाठी सरकार मोठ्या प्रमाणात बदल करणार असल्याचं मोदींनी आपल्या भाषणात म्हटलंय. तेरणा कारखाना भाड्यानं देण्याची निविदा प्रक्रिया अखेर कर्जवसुली न्यायाधिकरणानं रद्द करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे भैरवनाथ संस्थेसह जिल्हा बँकेलाही मोठा झटका बसलाय. शिवसेनेचे वादग्रस्त आमदार तानाजी सावंत यांना कोर्टानं हा दणका दिलाय. आळंदीमध्ये पुन्हा एकदा इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवर आलाय. इंद्रायणीच्या पात्रात पुन्हा फेसाळलेलं पाणी दिसू लागलंय. जलपर्णी अनेक केमिकल कंपन्यांमधनं प्रक्रिया न करता सोडलेलं सांडपाणी, यामुळे इंद्रायणी नदीचं प्रदूषण कमालीचं वाढलंय. सातत्यानं पर्यावरण प्रेमींकडनं, भक्तांकडनं याकडे लक्ष देण्याची मागणी केली जाते, मात्र त्याकडे दुर्लक्षच होत आहे. उद्या डोंबिवलीमध्ये पाणी पुरवठा बंद राहील. डोंबिवली पूर्व पश्चिम भागात पाणी पुरवठा होणार नाही. सोमवारी सकाळी 9 ते रात्री 9 दरम्यान डोंबिवलीला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम करण्यात येणार आहे, त्यामुळे पाणी पुरवठा खंडित केला जाईल. पायी देशभ्रमंतीला निघालेलं एक जोडपं सध्या रायगड जिल्ह्यात पोहोचलंय. मोटरसायकल कारचा अतिवापर टाळा आणि चालण्याचा व्यायाम करा असा संदेश या जोडप्यानं दिलाय. पेशानं शिक्षक असलेले बेन्नी आणि मोळी हे 1 डिसेंबरपासून कन्याकुमारी इथून निघाले. 14 राज्यांतनं ते 8 महिने किंवा वर्षभरात 9,000 किलोमीटरपेक्षा अधिक अंतराचा पायी प्रवास पूर्ण करतील. अकोल्यातील पियुष पाटील या मुलानं लालपरीची प्रतिकृती बनवली आहे. 3x2 फुटांची एक गाडी बांधायला साधारणतः 24 दिवस लागतात. सीट, आरसे, काचेसह खिडकी, कड्या, गिअरबॉक्स, स्टिअरिंग व्हील, आरसे, उघड बंद होणारा दरवाजा, मार्गफलक, डेपो मार्किंग, टायर अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेऊन बस तयार करण्यात आली आहे. येणाऱ्या पिढीला एसटी कळावी म्हणून ही प्रतिकृती बनवल्याचं पियुषनं सांगितलंय. अकोल्यात तापमानात मोठी घट झाली आहे. रविवारची सकाळ आल्हाददायक ठरली. संपूर्ण शहर धुक्यानं झाकोळलं होतं. ग्रामीण भागही धुक्यानं आच्छादला होता. धुक्याचा महामार्गावरच्या वाहतुकीवर परिणाम झाला, पण अनेक दिवसांनी यंदाची थंडी नागरिकांना अनुभवायला मिळाली. सध्या समाज माध्यमांवर घाबरलेल्या चितळाची उडी व्हायरल झाली आहे. जंगलातील वैशिष्ट्यपूर्ण तृणभक्षी प्राणी असलेल्या चितळाची ही उडी थक्क करणारी आहे. या उडीचे नेमके ठिकाण आणि कुणी शूट केली आहे याबाबत निश्चित माहिती मिळालेली नाही, मात्र तलावावर पाणी पिण्यासाठी आल्यावर चितळानं पाळीव कुत्री मागे लागल्यानं धूम ठोकल्याचा व्हिडिओ स्पष्ट दिसतोय. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पासह कोल्हापूर प्रादेशिक आणि राधानगरी दाजीपूर सागरेश्वर अभयारण्यातील पट्टेरी वाघ, बिबट्या, अन्य मांसभक्षी त्याचबरोबर तृणभक्षी प्राण्यांच्या जनगणनेला आता सुरुवात झाली आहे. सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पट्टेरी वाघाचं अस्तित्व आहे. इतर प्राण्यांसह पट्टेरी वाघाची आकडेवारी किती आहे हे GPS एमट्रॅक हे ॲप्लिकेशन वापरून निश्चित केलं जात आहे. डॉक्टर तुषार सावडावकर यांच्या वास्तुसहस्त्र लेखावली या ग्रंथाला विशेष महापौर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. मुंबईत महापौर किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते सावडावकर यांचा सन्मान करण्यात आलाय. सावडावकर यांनी अल्टरनेटिव्ह मेडिसिन या विषयामध्ये डॉक्टरेट मिळवली आहे. त्यांचं वास्तुसहस्त्र लेखावली आणि क्रिस्टल आणि विविध उपचार पद्धती या दोन्ही पुस्तकांचं प्रकाशन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्या हस्ते झालंय. गोमांस तस्करी प्रकरणात एका ट्रकचा पाठलाग करताना 2 प्राणीप्रेमींवर 40 ते 50 जणांनी हल्ला केलाय. मुंबईतील चुनाभट्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कुर्ला कसाईवाडा इथं ही घटना घडली आहे. आशिष बारीक, प्रतीक ननावले दोघे जण गंभीर जखमी झालेत. गंभीर बाब म्हणजे पोलिसांच्या गाडीतून पाठलाग सुरू असताना ही घटना घडली आहे. आतापर्यंत 6 आरोपींना अटक झाली आहे. तसंच विना नंबर असलेला ट्रकही ताब्यात घेण्यात आला आहे. गाडीमध्ये इर्टिकामध्ये बसून त्या लोकांनी या गाडीला फॉलोअप केला. तिथे जाऊन पोलिसांसमोरच त्या लोकांनी ते गोरक्षकांच्या का टीमवर हल्ला केलेला आहे. तो जो आता क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे, सैफी हॉस्पिटलमध्ये त्यांना आम्ही ॲडमिट करायला लागल्या. त्याची आता न्यूरोसर्जरी करायला लागेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये आशिष वारिक म्हणून गोरक्षक आता आज ॲडमिट झालेला आहे. दुसरा जो त्याला पण खूप मार लागलेला आहे. पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत विद्युत दाहिनीलाच आग लागली. दाहिनीत पार्थिव जळत असताना अचानकपणे स्फोट झाला. सुदैवानं यात कोणाला इजा झाली नाही. अशा घटना इथल्या कर्मचाऱ्यांसाठी धोकादायक ठरू शकतात. स्मशानभूमीतल्या यंत्रणांची नीट देखभाल होत नसल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे.
एईएम रॅगिंग प्रकरणात वसतिगृह अधीक्षक आणि 11 विद्यार्थ्यांवर भोईवाडा पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या रॅगिंग प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. ॲट्रॉसिटी आणि रॅगिंग कलमांतर्गत गुन्हा दाखल झालाय. रुग्णालयातल्या विद्यार्थ्यांकडून जातीवाचक शिबिगाळ मारहाण केल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी केली आहे. बारामती तालुक्यातील मुर्टी गावात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी एक ATM मशीन गायब केलंय. यात साधारण 2 ते 2.5 लाख रुपये चोरी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मोरगाव निरा रोडवर टाटा इंडिकॅश कंपनीचं हे ATM मशीन होतं. वडगाव पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. पेरूच्या किनारपट्टी भागालाही सुनामीचा तडाखा बसलाय. सुनामीच्या लाटांनी दक्षिण पेरूतील अनेक किनारपट्टी भागात पाणी शिरलंय. शेकडो वाहनं या पाण्यात अडकून पडली होती. सुनामीमुळे पेरूतील अनेक बंदरं बंद करण्यात आली आहेत. टोंगा ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे आणि या पार्श्वभूमीवरती सुनामी आलेली आहे. पेरूच्या किनारपट्टी भागालाही या सुनामीचा तडाखा बसलाय. सुनामीच्या लाटांनी दक्षिण पेरूतील अनेक किनारपट्टी भागात पाणी शिरलंय, त्यामुळे प्रचंड नुकसान झालंय. अनेक बोटी इथं अडकून पडल्या आहेत. शेकडो वाहनं या पाण्यात अडकून पडली आहेत. रस्त्यावरती देखील पाणीच पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. सुनामीमुळे पेरूतील अनेक बंदरं आता बंद करण्यात आली आहेत. भारताची बॅडमिंटनपटू तस्मिन मीर हिनं इतिहास रचलाय. अंडर 19 गटात तिनं जगात अव्वल स्थान पटकावलंय. BWF ज्युनियर रँकिंगमध्ये पहिलं स्थान मिळवणारी ती पहिलीच भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. 16 वर्षांची तस्मिन ही मूळची गुजरातची असून तिनं 2021 या वर्षात 4 टुर्नामेंट्स जिंकले आहेत. मला नेहमीच चांगला खेळ द्यायचा आहे असं सांगत तस्मिननं आपल्या पुढच्या वाटचालीतील ध्येय स्पष्ट केलं आहे. ऑलिम्पिक मेडल पटकावणं हे तिचं स्वप्न आहे. इंडिया ओपन बॅडमिंटन 2022 स्पर्धेत पुरुष दुहेरीचं विजेतेपद भारतानं जिंकलंय. भारताच्या स्वस्तिक साईराज आणि चिराग शेट्टीनं इंडोनेशियाच्या मोहम्मद अहसान आणि हेंद्रा सेतियावान या अव्वल जोडीचा 21-16, 26-24 अशा अटीतटीच्या लढतीत पराभव केलाय. मिसेस वर्ल्ड 2022 या सौंदर्य स्पर्धेत मिसेस इंडिया नवदीप कौरनं बेस्ट कॉस्ट्युमचा अवॉर्ड पटकावलाय. एगी जॅस्मिन यांनी कुंडलिनी चक्र या थीमवर कॉस्ट्युम डिझाईन केलाय. आपल्या देशातील संस्कृती आणि आध्यात्मिक वारशाची झलक वेशभूषेतनं दाखवण्याची अट या स्पर्धेत घालण्यात आली. कुंडलिनी चक्र म्हणजे शरीरातील चक्रस्थान जी तुमच्या शरीरातील ऊर्जा कार्यान्वित करतात. या वेशभूषेतनं मुकुटापासून ते अनेक दागिन्यांपर्यंत नागरूप दाखवण्यात आलंय. अमिताभ बच्चन यांनी सोशल मीडियावर शेअर केलेला फोटो सध्या चर्चेत आलाय. विशेष म्हणजे या फोटोपेक्षाही त्याला दिलेलं कॅप्शन सध्या गाजतंय. काम दाम सगळं बंद आहे, फक्त दाढी वाढतीये असं म्हणत बिग बींनी आपल्या दाढी वाढलेला क्लोजअप फोटो शेअर केलाय. अभिनेत्री शहनाज गिलनं नुकतंच नव्या वर्षाचं कॅलेंडर शूट केलं आणि तेही डब्बू रत्नांनीसाठी. ब्लॅक कलरच्या ड्रेसमध्ये शहनाज खूपच सुंदर दिसत होती, त्यामुळे सध्या शहनाजच्या या फोटोंची चर्चा सोशल मीडियावर होतीये. सिद्धार्थ शुक्लाच्या मृत्यूनंतर शहनाज आपल्या कामावर फोकस करून स्वतःला सावरतीये. लाल मातीतली कुस्ती म्हणजे